पाठी आपल्या लिहिलं बघा अलिबाग बीच. आता आम्ही चाललो कुठे माहिती काय? अलिबाग फिरायला. आम्हाला सोडून दोघं एकटे चाललेत आम्हाला सोडून. हे बघ आमची सगळी मंडळी इकडे घरी बसली आहे. पूर्ण दाखवणार अलिबाग आम्हाला फिरून पूर्ण बीच सकट सर्व काय. बाय बाय. पाचशे आहे ना सर्व. आता आपण हे कोणत्या रोडवर आलो? आंबोशी रस्ता. आंबोशी. आणि हा कुठे चालला? हा रेवदंड्याला. पाठीचा टर्न होता ते अलिबागचा होता ना? ते अलिबाग फाटाला. आता सुरुवातीला आपण काय बघणार इकडे? आता सुरुवातीला आपण नागाव बीच बघू. नागाव बीच तुम्ही सर्वांनी तर बघितलं असेल. अलिबागमध्ये टुरिस्ट जास्त बीच एक्सप्लोअर करायला येतात सर्व. आणि आम्हाला मध्ये कुठे कॉटेज असतो तरी दाखवा. कॉटेज पण बघूया, राहण्याची जागा पण बघूया आपण. तर इकडून आपलं काय लागतं? हे नागाव छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोरून इकडून स्ट्रेट रस्ता गेला. नागाव बीच. नागाव बीचला रस्ता गेला 1 किलोमीटर आत. 1 किलोमीटर आतमध्ये. आणि आपण आता हे आपल्या घरापासून किती लांब आलो? किती किलोमीटर लांब? 17-18 किलोमीटर आम्ही आलो. आणि सर्व असे कॉटेजेस असतील ना सर्व? हे सगळे लागले ते सगळे कॉटेज. हे सर्व कॉटेज ना? सगळे दोन्ही साईडला. आतमध्ये पण आहेत. हे सर्व बंगले बिंगले छान आहेत ना? हे बंगल्यामध्ये त्यांनी कॉटेज बनवले ना सर्व. हा एक आतमध्ये पण आहे. बोर्डी कॉटेज आहे तसे पण त्याला जशी आपली जसं मनात येईल तसं करत बघा टुरिस्ट सगळे. हां सगळ्या मोठे गाड्या मोठे कॉटेज बघा. हे आतमध्ये बघा. हे आतमध्ये बांधलेत बघा सर्व. तो लालवाला बांधला दाखवूया. हा एक दिसतंय ना तो लालवाला. डिझाईन बघून मागे फिरव. हा मस्त बांधलाय बघा. हे पण आपण हा मस्त बांधलाय. हे बघा असलं कॉटेज. हो बघा. हा छान बनवलं ना? मस्त आहे बघा असलं बघा. आणि बघा इकडे पुराचं कामकाज चालू आहे. आणि बघा बंगल्यासमोर स्विमिंग पूल पण आहे बघा. स्विमिंग पूलवाले बंगले सर्व. हां हे बघा सर्व चिरेबंदीवालेच काम करतात. चिरेबंदीवाले काम करतात. आता पूर्ण विलाच केलं त्यांनी मस्त मोठाच्या मोठा. आतमध्ये पण बघा. आतमध्ये सर्व बनवलेलेच आहेत सर्व. बनवले बघा. आम्ही पण फिरतोय आणि तुम्हाला पण दाखवतोय कसं मस्त वाटतं. इकडे मस्त वाटतं ना? एका बीच लागला ना? गाड्यांना परमिशन नाही ना? एका समोर बीच आहे बघा. पुन्हा जाऊनंतर आपण तिकडे. वा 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 बघा किती सुंदर वाटतंय ना? घोडागाडी पण आहे. येता का तुम्ही सर्व फिरायला? या सर्वांनी फिरायला आमच्यासोबत. आता समजा आता बीच आहे ना हे आपलं नागाव बीच. इथे आपल्या समजा कोणत्या विवरला प्रॉपर्टी घेऊन इन्व्हेस्ट करून असं बंगला बांधायचा जर टुरिस्टसाठी तर किती खर्च येतो? खर्चाचा तर जागेचा वेगळा रेट आहे ना बंगल्याचा वेगळा आहे. जागेचं किती असेल? जागेचं ते एक गाडी होतं तरी 2-3 करोड जातील ना? जाणार ना? टोटली. हां टोटल म्हणजे जागेपासून बंगला बांधेपर्यंत. बंगला बांधे. आणि इकडे टुरिस्ट तर खूप असतील. टुरिस्ट म्हणजे पाय ठेवायला जागा नसते. हा बघा कसा कलर दिलाय. हे सगळे कॉटेज. आणि आपण शॉर्टकटनी चाललोय ना? शॉर्टकट इकडे माहिती परत आहे ना. मस्त वाटतं. आपण या टोकाला आलो ना ते आता? हां नागाव बीच ना? प्लॉट ह्याच्यामध्ये पोहायला कसा वाटते प्लेन जागा बघा. ह्याच्यावर कुठे दगड खाच खड्डा वगैरे कुठे काही नाही आहे. काय नाही. हां बघा समोर भीती नाही जास्त नागाव बीच. खाच खड्डा नाही. ह्या इकडे वॉटर स्पोर्ट्स नाहीत ना कुठे? आता नाही नंतर. आता नाही नंतर असतील का? काय खाणार? हा बघितला आपण नागाव बीच ना? आता ह्यानंतर त्याच्यानंतर आपण नागाव बीचवरून अलिबाग बीचला जाणार. अलिबाग बीच. हां अलिबागवरून वरसोली बीच सर्व बघणार आहे आपण. थोड्या वेळाने बघा तुम्हाला पण दाखवू. आणि मध्ये मध्ये काय चांगलं दिसलं तेही दाखवू. दाखवू. चला. आणि आता ते दुकानं बंद आहेत ना?
आज बंद आहेत आज बंद आहे म्हणून. गणपती सीझनमध्ये बंद आहे, नाही तर कायम सगळी चालू असते. सर्व चालू नाही. हा, सगळे एवढी सगळी दुकानच आहेत, हॉटेल आहेत, दुकान आहे. हे बघा तरी टुरिस्ट गाड्या येतात ते पुढून. टुरिस्ट गाड्या आहे बघा, इकडे चालूच आहे बघा. चालूच आहे काय लावलेलं आहे सर्व. साईड गाड्या आहेत, हे पार्किंग आहे वाटतं सर्व. पार्किंग सगळे हे आता जरा बंद आहेत म्हणून बंद आहेत म्हणून. तर ते सर्व चालू राहणार. आता हा कोणता ब्रिज? हा अक्षी अक्षी ब्रिज. सिनेरी पण छान वाटते ना ते. हे आहे अलिबागचं सिव्हिल हॉस्पिटल बरोबर. अलिबागचं सिव्हिल हॉस्पिटल गेल्यावरती सरळच आपला बीच, अलिबाग बीच ना. तो काय कुलाबा किल्ला तो आलाय काय? म्हणजे आता जायचं असेल ना तिथे रस्ता आहे, जायचं ते बघा सगळ्या स्पीड बोट आहे. आणि ह्याच्या अगोदर आपण कुठे गेलेलो? आपण नागाव बीच तिकडे आलं ते ना. हा नागाव बीच. आणि हा अक्षी बीच, हे देऊळ दिसते ते नागाव बीच, अक्षी बीच. अक्षी बीच. हा अलिबाग बीच. इकडे आहे सर्व हे काय गाड्यावाले सर्व आहेत. गाडीवाले सगळे आहेत, घोडा गाडी आहे. आज वॉटर स्पोर्ट्स आहेत ना. वॉटर स्पोर्ट नाही चालू केले, पावसाळा आहे. वॉटर स्पोर्ट चालू करतील. आज पाऊस नाही म्हणून बरं आहे. हां, आणि हे सगळे कॉटेज वगैरे सगळे रूम आहेत. पार्टी कॉटेजला सर्व. हां, हे सगळे कॉटेज, हे सगळे मोठे कॉटेज. मस्त बनवलंय ना. पण आता अलिबाग बीचला आहे ना. आता आता हा समोर कधी पक्षी येऊन बसलाय दाखवतो बघा तुम्हाला. समोर पक्षी बघा केवढा मोठा. आता तुम्ही त्याच्या बाजूला उभे राहा, केवढा मोठा दिसतोय बघा. भरपूर उंच आहे. 7 फूट आहे. हो मस्त. मस्त वाटतंय बघा केवढा मोठा. 7 फूट आहे. 7 फुटी. आता आपल्या पाठीपासून कुलाबा किल्ला आहे बरोबर. समजा आपल्याला आता तिकडे जायचं असेल तर आपण कसं जाणार तिकडे? आता आपण त्याचं जायचं असेल तर भरती असल्यामुळं आपण स्पीड बोट किंवा होडीने जाऊ शकतो. आणि जर ओटी जर असेल तर आपण पायी चालत जाऊ शकतो किंवा घोडागाडीने जाऊ शकतो. म्हणजे जाऊ शकतो चालत पण आपण चालत चालू शकतो तिथे. हां, आणि त्याच्यामध्ये गणपतीचं मंदिर आहे, बाकीचे मशीद आहे वगैरे वगैरे. आणि त्या चारी बाजूला खारा पाणी आहे, मध्ये त्याच्यात गोडा पाणी आहे. अरे वा, ही नवीन माहिती भेटली. म्हणजे चारी बघा तुम्ही आता प्रत्यक्ष बघून घ्या की चारी बाजूला त्याच्यात खारा पाणी येतो आणि त्या विहीर आहे, त्या विहिरीमध्ये गोडा पाणी आहे ना. हां, तो आपण पिऊ शकतो. अरे वा. आणि त्याच्यावर आपल्या ज्या गणपतीच्या उत्सवाच्या दिवशी तर भरपूर माणसांचं जेवण असतं तिथे. भरपूर लोक जेवतात, जवळजवळ 10-12 हजाराच्या वरती लोक जेवतात तिथे. सगळ्यांचं जेवण असतं फ्रीमध्ये. कुलाबा किल्ला. आणि इकडे आपलं समोर शासकीय विश्राम गृह अलिबाग. आता पब्लिक असते ना तर मरणाची बोली ह्याच्यात ते संपूर्ण पॅक असते भरलेला. एवढी पब्लिक असते. सगळी टुरिस्ट होते. सातारा, कर्नाटक, पुणा, मुंबई, कल्याण, डोंबिवली सर्व. चला. हा आपला होता अलिबाग बीच बरोबर. आणि आता आपण कुठे चाललो? आता वर्सोली. हां, हा आपला वर्सोली बीच. तिथे पण भरपूर गर्दी असते. तोच बीच कनेक्टेड आहे पाटी. तो आपला पाटी अलिबाग बीच आहे बरोबर. कुलाबा किल्ला दिसते बघ. दिसतोय. हा पाटी दिसतोय. हां, सर्व इकडे खाण्यापिण्याची दुकानं बरोबर. समोर बघा आता वर्सोली बीच. पाऊस पडणार वाटतं जोरात. पाऊस आहे, वातावरण दिसतं. तो तिथे किल्ला पण तो कुठला किल्ला तो मला माहिती नाही. ते दोन आहे. हे PNP म्हणजे काय गाड्या आपल्या इथे बोटी लागतात त्या ना. हा, बोटी लागतात. इथून डायरेक्ट बस. आणि सर्व असे लाईनीतून चालले ना. लाईन चालतात. अलिबाग बस डेपो पासून ना. हां, ही 4:15ची गाडी. लास्ट. आता किती वाजले? मालदार. आता आपली लास्ट 6 वाजताची आहे बघा. तिकडे 4 वाजताची होती ना. AC डेक 250, अप्पर डेक 215 आणि मेन डेक 180. आता PNP आणि ते गेलं आपलं. आता हे अजंटा सर्व्हिस आहे ना इकडे, लॉन्च सर्व्हिस.
टाइम टेबल 5:30ची लास्ट आहे लास्ट आता लिहिले ना. हां. नेक्स्ट बस अपोलो 5:45 215 रुपये. अजंठाचं ऑफिस इकडे आहे. हां. आणि त्याच्या गाड्या कुठे लागल्या? गाड्या त्या तिकडे पुढे लागतात. ती न्यूवाली गाडी ना. हां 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 कारण हा प्रॉपर आपला अलिबाग बरोबर. 1 मिनिट 2 मिनिटावर अंतरावर आहे अजंठा PNP नाही तर ते दुसरी कोणती होती ती मालदार. मालदार. तिन्ही चेक करायची टायमिंग आणि कोणती अवेलेबल आहे तसं जायचं. हां आता PNPची बघितली 4 वाजता लास्ट होती. हो आता बाकीचे 6 6:30 पर्यंत आहेत हो. बरोबर ना. अजेंडा इथे लागतात. अजंठाची लागली माणसं बसलीत बघा. हां अजेंडा लागतील म्हणजे आहे आता जागा नाही तिथे म्हणून त्यांनी इकडे. हां मग इकडे लावली. आम्ही तुम्हाला तिन्ही का दाखवले म्हणजे कुठेही जाऊ शकता ना कोणती चेक करून तुम्ही. हां ही नाही मिळाली ती नाही मिळाली दुसरी मिळाली. कोणती पण जाऊ शकता. हां एक मिळाली नाही दुसरी मिळाली नाही तिसरी तरी मिळू शकते. कॉटेज वगैरे सगळे बघायला मिळाले. हां सर्व मिळाले. इकडे लिहिलं आहे मुंबई पुणे मांडवा या असं आणि मुरुड रोहा रेवदंडा समोर. ही सर्व टुरिस्ट लोकांची लाईन ना. हे सर्व टुरिस्टवाले. पनवेल कल्याण मुंबईचे जास्त असतील. मुंबई जास्त पुणा जास्त पुणा 12 एका लाईन लागलीच आहे बघा सर्व. मुंबई म्हणजे पनवेल. हे सर्व कसे इकडूनच रस्ता पडतो ना आपला. हा काय मुंबई 1 हा काय 46 पनवेल. आणि या साईडला आपलं हे काय हे तलाव आहे. तलावामध्ये कमळाची फुलं आहेत मोठी. सर्व कमळाचे आहेत ना ते. तो पण लाल गुलाबी त्याच्या लाईन लागलेली आहे. जा अलिबागमध्ये गाडी आहे. भरपूर आहे भरपूर आहे. रस्त्याला बाहेर बाय बाय पनवेलला. पाऊस वाटतो आम्हाला येणार आहे म्हणून आम्ही रेनकोट घालून चला जाऊया. पाऊस पडायला लागला तर चला आता आम्ही मुंबईसाठी निघतोय. आणि निघता निघता काय करतो तुम्ही इकडे? आता उठी भरते दोघांची. लग्नाला आले नाही ना तिकडे. आता उठी भरते. लग्नाला बोलवलं होतं पण काहीतरी यांचं काम निघालं. नाही, कामावर हे होतं. होता तुमचा आपला कोरोनाच्या ह्याच्यात. आणि आमचं लग्न पण असं होतं की हां. सर्व कोविड असा हां तो संपला प्लेट पण संपतच्या प्लेटमध्ये आलेला. पत्रिका देऊन गेलो होतो. आम्हाला आणि छान आता- वाटलं. आणि- अलिबाग तुम्ही दाखवलं, गाव बघितला, गणपतीचा उत्साह बघितला. थांबले होते पण जास्त काही जेव्हा नाश्ता पाणी करायला थांबले नाही. सगळे थांबा. पण ते पण खाली नाही ठेवायचं पकडा. नाही ते पण दे तांदूळ सगळे देते सगळे द्यायचे असतात. सगळे नको. हां आणि ते 10 वर्ष ठेवायचे असतात त्याला असंच म्हणजे बरकत येते तेवढी. हां घरातला माल काही संपत नाही तसा. हे फक्त नुसतं बघायचे ना ठेवायचे. तांदूळ नको देऊ. तांदूळ नका देऊ. असं ते वटीच आहे ती. वटीचं ते न्यायला लागेल. हां थोडेसे दे तांदूळ त्याच्यात. 1 रुपया आहे. नाही द्या दोन वेळा भात करणार होईल तिकडे तेवढे तरी तांदूळ न्या आता. आया, आया. मग माझं घेतलं ना पण नाही. एवढी एनर्जी पाहिजे ना आम्हाला. अच्छा ओके आयुष्यमान होतं. या काकी आत्या. या. काकी आत्या. चला परत लवकर या. येस. ते तांदूळ ते पिशवी.